माझे माहेर या कार्यक्रमात मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण ज्यांना भेटणार आहे त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं की एकतर माझ्या माहेरचे म्हणजे नागपूरचे, त्यामुळे आपलं पण वेगळं वाटते. आणि त्यानंतर दिल्लीमध्ये त्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून जे काम केलं आहे ते अतिशय महत्त्वाचे वाटते. असे आपल्यासोबत आहे शेखर मांडे सर. सर स्वागत आहे तुमचं माझ्या माहेर या कार्यक्रमात. नमस्कार. महत्त्वाचं म्हणजे एक तर तुम्हाला सर म्हणायचं की काका म्हणायचं असं समजत नाही, कारण माझ्याच माहेरचे तुम्ही. आता कोरोना काका आजोबा काही म्हणा. आजूबाजूला मोठे होईल. माझं असं म्हणणं होतं की कोरोनाच्या कामात तुमचं महत्त्वाचं योगदान मानलं गेलं आहे. गेल्या एक दीड वर्षामध्ये ज्या प्रकारचं सगळं रिसर्च झालं आणि बाकी झालं, कसं काम होतं आणि आता समोरची काय प्रगती झाली? नाही, म्हणजे माझं काम म्हणजे व्यक्तिशः माझं काम नाही आहे. आमची संस्था जी आहे जिथे मी आहे सध्या, काउन्सिल ऑफ सायंटिफिक अँड इंडस्ट्रियल रिसर्च, त्याला आपण CSIRच्या नावाने पण समजतो. त्या संस्थेचं हे खूप काम आहे आणि आमच्या 37 वेगवेगळ्या प्रयोगशाळा आहेत भारतभर. आणि या सगळ्या प्रयोगशाळांनी एकत्र येऊन गेल्या वर्षी फेब्रुवारी-मार्चमध्ये काम सुरू केलं होतं की आपण करोना जर आला तर काय करू शकतो. मग तेव्हा करोनाचा जो WHOने याला ग्लोबल पॅन्डेमिक म्हटलं नव्हता, पण तो म्हणताच आमची पण तयारी सुरू झाली होती. आणि त्याच्यावर मग कित्येक प्रकारची वेगवेगळी कामं त्याच्यामध्ये झाली की म्हणजे की नवीन डायग्नोस्टिक लोकांनी आम्ही किट्स आणले, आम्ही लोकांनी काही औषधं आणली बाजारामध्ये, काही व्हेंटिलेटर्स आम्ही लोकांनी तयार केले होते. आता आपण जसं बघत आहोत सध्या की खोल्यांना जर सॅनिटाईज करायचं असेल त्याला UV लाईटनी कसं सॅनिटाईज करू शकतो, बसेस, AC ट्रेन्स त्याच्यामध्ये वगैरे, इमर्जन्सी हॉस्पिटल्स आपल्याला उभे करायचे असेल 10 दिवसात तर ते कसे करू शकतो. तसे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी आम्ही कामं केली आहेत आणि ती सगळी कामं आम्ही आमच्या प्रयोगशाळांच्या मार्फत इंडस्ट्री आमच्याबरोबर घेऊन केली आहे. त्यामुळे भारतातल्या सगळ्या इंडस्ट्रीज आमच्याबरोबर जुळलेल्या आहेत आणि असं सगळ्यांनी एकत्र मिळून हे अशी आम्ही कामं केली आहेत कोरोनाच्या विरुद्ध. आता सध्याच्या काळात एक प्रश्न खूप मोठा होत आहे की सेकंड वेव्ह येऊन गेलेली आहे. कसं तरी भारत यातनं बाहेर यायचा प्रयत्न करत आहे. तिथेच बातमी येत आहे की आता येत्या काळात थर्ड वेव्हसुद्धा येऊ शकते. काय याच्या थर्ड वेव्ह अगदी अवश्य येऊ शकते. कारण असं आहे की प्रत्येक अशी जेव्हा महामारी समोर येते, आपल्याला 1918, 1919 स्पॅनिश फ्लू माहितीच आहे, त्या वेगवेगळ्या वेव्हसमध्ये येतात आणि इतर देशांना आपल्याला आढळून आलं आहे. जसं आता आपण पाहत आहोत सध्या की काही देशांमध्ये तिसरी वेव्ह ऑलरेडी सुरू झाली आहे. त्यामुळे आपण याच्यापेक्षा वेगळं राहू अशी काही आशा बाळगण्याची आवश्यकता नाही. थर्ड वेव्ह येईलच आपल्या इथे. आणि थर्ड वेव्हला आपल्याला थांबायचं असेल तर आपल्याला म्हणजे स्टँडर्ड आपल्याला जे प्रॅक्टिसेस सांगितले आहेत सरकारने, त्यांचं आपल्याला बाळगणं खूप आवश्यक आहे. की म्हणजे आपण मास्क घालून, इतर लोकांपेक्षा दूर राहून, गर्दी न करता वगैरे असं जर केलं आपण तर मग आपण त्या थर्ड वेव्हची इंटेन्सिटी कमी करू शकतो. एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की अमेरिकासारखे देश आहेत जे मास्क फ्री झाले आहेत, भारताला कधी यूज करू शकतो? अमेरिकेने मास्क फ्री केलं आहे हे असं आपण ऐकत आहोत, पण आमच्या दृष्टीने लोकांनी मास्क घालणं अत्यंत आवश्यक आहे. जसं आपण बघतो की आपले पूर्वेला जे सगळे देश आहेत, हाँगकाँग, तैवान वगैरे तिकडे काही गोष्टी होतात ना, म्हणजे की जपान, कोरियामध्ये, तिथे मास्क घराच्या बाहेर पडताना सगळे लोक तसे मास्क घालूनच बाहेर पडतात. आणि त्या देशांचं आपल्यासमोर हे असायला हवं की तिथे जर लोक मास्क घालून राहतात तर आपण आपल्या देशामध्ये पण तसंच आपण वापरू शकतो. आणि मास्क घातल्यानंतर आपल्याला माहिती आहे की नुसतं करोनाच नाही तर इतर रोग जे असतात जे हवेने पसरतात, जसं फ्लू झाला किंवा ट्युबरक्युलोसिस झाला, त्यांचं पण प्रमाण कमी होतं. त्यामुळे मास्क घातलेलं चांगलं राहील. काका आता जाऊया जरा आपण आता नागपूरकडे. नागपूरच्या काय आठवणी आहे? लहानपण तुमचं गेलेलं आहे, कशा आठवणी? तर नागपूरला मी आलो होते, आम्ही तेव्हा दुसरीत होतो, तेव्हा बाबांनी आपली बदली पुण्याहून नागपूरला घेतली. नवीन एक नोकरी घेतली नागपूर विद्यापीठामध्ये. तर दुसरीपासून तर थेट माझं MSc होईपर्यंत मी नागपूरला शिकलो आणि वेगवेगळ्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये. जसं की सुरुवातीला त्या धरमपेठ शाळेमध्ये होतो 4थीपर्यंत. मग 5वी-6वीमध्ये मी हडस महाविद्यालय तिथे होतो. मग 7वी, 8वी, 9वी, 10वी सिपेंट वेरा रविनगरला तिथे होतो. आणि मग 5 वर्ष हिस्लॉप कॉलेजला होतो BSc पर्यंत. आणि मग 2 वर्ष स्नातकोत्तर काम जे होतं ते फिजिक्समध्ये, म्हणजे भौतिकशास्त्र. तर मी वरती कॅम्पसमध्ये अमरावती रोडला, तिथून मी MSc केलं. आठवणी काही मित्रमैत्रिणीसोबतच्या, कारण लहानपण म्हणजे आपल्या खूप बदमाशी असते, मस्ती असते, तर अशा काही आठवणी तुमच्या? हो, आठवणी तर बऱ्याच आहेत. तर सगळ्याच लोकांना आपल्या लहानपणच्या आठवणी येतात. आणि नॉर्मल आपण मध्यमवर्गामध्ये कसं म्हणतो तसं टाईपचे आपण मुलं असतो घरी वापरताना, की घरी म्हणजे वाढताना. तसं आईवडील आपल्याला बऱ्यापैकी गाईड करतात, हे करू नको, ते कर वगैरे असं म्हणून वगैरे. आणि आपले मित्रमंडळी असतातच. आणि आम्ही जेव्हा वाढत होतो तेव्हा म्हणजे टेलिव्हिजन पण नव्हता, मोबाईल फोन तर नव्हतेच. त्यामुळे आपलं आयुष्य बहुतेक घराच्या बाहेर मित्रमंडळींवर खेळण्यामध्ये, मैदानांमध्ये वगैरे असंच केलं. आजकाल आता म्हणजे की TV आणि मोबाईल फोन वगैरे आल्यामुळे थोडं आयुष्य बदललेलं आहे. पण आमच्या वेळेस या सगळ्या काही गोष्टी नव्हत्या.
आणि तशी रहदारी वगैरे पण आज जेवढी तेवढी नव्हती रस्त्यांवर, त्यामुळे बरेचसे लोक पायी आणि सायकलिंगवर किंवा सायकल रिक्षांमध्ये वगैरे जायचे. तर त्यामुळे कधी आठवणी थोड्या वेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि आजही जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा खूप चांगलं वाटतं की लहानपणात आपल्याला खूप चांगलं लहानपण केलं म्हणून. एखादा किस्सा सांगाल त्याला? किस्सा म्हणजे काय, असे बरेच किस्से आहेत की ज्याला आम्ही लोक सायकलीने पिकनिक्सवर जायचो किंवा मित्र मंडळून आम्ही दोघांनी मिळून आमच्या इथे क्रिकेट खेळायचो. मग मी व्हॉलीबॉल क्लब काढला होता सगळ्या मित्रांनी मिळून. तर अशा गोष्टी म्हणजे खूप चांगल्या आहेत. आणि प्रत्येक व्यक्तीला तशा आपल्या आठवणी लहानपणच्या येतातच. आणि प्रत्येक व्यक्तीला नेहमीच वाटतं की आपलं बालपण खूप चांगलं गेलं म्हणून. तसं आम्हाला पण वाटतं. सर, माहेर हा शब्द जर कानावर आला तर काय डोक्यात कसं होतं? माहेर म्हणजे की काय काय जाऊन म्हणजे आपली खूप अशी आपुलकी असते. आपले लोक आपले स्वतःबरोबरचे लोक असतात तिथे. आणि आम्हाला खरं म्हटलं तर माहेर म्हणजे नागपूरच. आणि नागपूरचे लोक भयंकर प्रेमळ असतात जनरली इतर गावांच्या मानाने आपण जर पाहिलं तर. आणि खूप वेलकमिंग असतात नागपूरला लोक. म्हणजे वागणूक लोकांची खूप चांगली असते एकमेकांच्या प्रतीने. आणि आपुलकी वाटते. म्हणजे नागपूरला गेलं की साहजिक म्हणजे नैसर्गिक आपुलकी वाटते सगळ्या लोकांमध्ये. ओळखीचं असेल नसेल तरी सुद्धा ते नागपूरला खूप चांगलं वाटतं. एखादा मित्र अजूनही नागपूरला असेल त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट? खूप मित्र आहेत माझे लहानपणचे. बरेच सारे मित्र नागपूरला अजूनही आहेत. आणि ते वेगवेगळ्या प्रशिक्षणांमध्ये आहेत. की काही मित्र खूप चांगले डॉक्टर्स आहेत, नागपूरचे नावाजलेले डॉक्टर्स आहेत. काही मित्र त्यांनी पोलीसमध्ये नोकरी केली. काही मित्रांनी एक मित्र हँडरायटिंग एक्सपर्ट होता. असे बरेच मित्र, काही इंजिनियर्स झाले. त्यामुळे वेगवेगळ्या विषयांमध्ये बऱ्याच मित्रांनी आपली नावं बरीच केली आहेत नागपूरच्या माझ्या वेळच्या लोकांनी. आता काही काळ आधीच तुमच्या तुमचे आई बाबा गेले, तर त्यांच्यासोबतच्या आठवणी काय सांगा का आम्हाला लहानपणी? हो, म्हणजे की कसं झालं की दुर्दैवाने आत्ताच गेल्या 2 महिन्यामध्ये बाबा आणि आई दोघांनाही वेगवेगळ्या वेळेस देवाज्ञा झाली. आणि बाबा 96 वर्षाचे होते, आई 87ची होती. पण ते शेवटपर्यंत मला सांगत आले की आमचं आता वय झालं आहे आणि आम्हाला आयुष्यात जे काही हवं तर सगळं मिळालं आहे. त्यामुळे आम्ही कधी तृप्त होतो आयुष्याकडून. आणि ते आमच्याकडे बघून किंवा त्यांच्या नातवांकडे बघून वगैरे पण त्यांना नेहमी चांगलंच वाटायचं की सगळ्या लोकांनी चांगलं केलं आणि कोणाला काही त्रास नाही झाला वगैरे. त्यामुळे त्यांचं आयुष्य आपण जसं इंग्लिशमध्ये फुलफिलिंग म्हणतो ना, तसं म्हणजे की संपूर्ण आयुष्य असं त्यांना शेवटपर्यंत वाटत राहिलं. आणि दोघांचाही आमच्यावर बराच प्रभाव होता, आईचा पण बाबांचा पण. त्यामुळे आम्ही जेव्हा वाढत होतो त्या दोघांनी आम्हाला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींमध्ये गाईड केलं. आईसोबतच्या लहानपणीच्या आठवणी म्हणजे खेळणं असो, आईच्याचं जेवण असो, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यांचे काय किस्से काही? हो, म्हणजे की आपण सगळेच म्हणतो ना की जसं मराठीत आपली म्हण आहे की आई विना स्वामी तिन्ही जगाचा स्वामी, आई विना भिकारी, असं आपण जे म्हणतो ते अत्यंत खरं आहे. कारण आपल्याला आईबद्दल जी आस्था असते ती आयुष्यामध्ये दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीबद्दल नसते. त्यामुळे लहानपणापासून मोठं होईपर्यंत म्हणजे इव्हन आत्तापर्यंत अजूनही मला आई म्हणायची की असं नको करू तसं कर वगैरे, म्हणजे या वयात पण. आणि तो आपल्याला असा आधार असतो आईवडिलांचा नेहमी ना. आयुष्यभर आपण किती मोठं झालो तर ते म्हणजे खरोखर ते स्वामी समर्थांनी म्हटलं होतं ना, तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, त्यांच्यात अत्यंत खरं आहे ते. आईच्या आजची कुठली स्पेशल डिश तुम्हाला खूप आवडायची आणि ती म्हणजे आत्तापर्यंतची फेवरेट असते? आई सगळ्यात स्वयंपाक खूप चांगला करायची आणि आईला खूप आवडायचं लोकांना घरी बोलवून लोक स्वयंपाक करून द्यायला वगैरे. आणि त्यामुळे माझे सगळे जे ते चुलत भाऊ, मावस भाऊ, बहीण वगैरे जे राहतात नागपूरला, ते सगळ्यांना आजही आठवतं की काही ना काही करून आई निमित्त काढून सगळ्यांना घरी बोलवायची, जेवायला यायची वगैरे. त्याचं खूप चांगलं होतं. लहानपणी आईकडनं बाबांकडनं काही आपल्याकडनं काही चुका होतं का आई बाबा आपल्याला झपाटतात, असं कधी झालंय का? असं तर बऱ्याचदा होतं, सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये अशा गोष्टी होतात. आणि सगळीच मुलं खोडकर असतात. वाढत्या वयामध्ये जर खोडकर नसेल आहे तर आई वडिलांनी थोडी चिंता करावी. त्यामुळे सगळेच खोडकर असतात, त्याच्यामध्ये काही वाद नाही. आम्ही लोक पण खोड्या करायचोच. म्हणजे की घराच्या बाहेर पडलं की सगळे एकत्र मित्रमैत्रिणी एकत्र आले की काही ना काही खोड्या अवश्य करायचो. एक खोडी मला जरूर आठवते की माझ्या मोठ्या बहिणीची आम्ही पर्स घ्यायचो, त्याला रिकामी करायचो, तिला देतो पैसे वगैरे जे काही असतील ते. आणि रिकामी पर्स आम्ही घेऊन जायचो रस्त्यावर आणि त्याला एक छोटंसं जो दोरी असते ती बांधायचो आणि पर्स रस्त्यावर टाकायचो आणि दोरी घेऊन आम्ही दूर असून कुठेतरी बसायचो. आणि कोणी माणूस येता जात असेल पायी रस्त्यावर त्यांनी उचलायचा प्रयत्न केला की दोरीने ओढायचो. आणि मग लोक खूप आरडाओरडा करत दोन ओरडायचे आणि काय सगळं करायचे. तर ते निश्चित रूपाने जेव्हा घरी बातमी पोचली तेव्हा आईबाबांनी काही खूप असं म्हणजे खूप चांगलं काम केलं असं जेव्हा वाटत नाही आम्ही. म्हणजे अशा खोड्या तर म्हणजे सगळेच मुलं करतात, तसे आम्ही पण खोड्या बऱ्याच केल्या. म्हणजे मला माझ्या लहानपणचं काय आठवतं की उन्हाळ्यामध्ये भर उन्हात मेच्या गरमीमध्ये आम्ही गावाला भंडाऱ्याकडे
आंब्याकरता जायचो आणि लपून यायचो. नंतर आजीला कळलं, आजी चांगला मग आमची सुरू व्हायची. तर असं कधी झालं का तुम्ही? हो, अगदी झालं काय, कारण आमच्या घराच्या बाजूला लोक राहायची नागपूरला, म्हणजे रामनगरला, आणि त्यांच्या झाडाला खूप चांगले आंबे लागले होते आणि ते आंबे तोडायचा खूप मोह झाला. तर कसं तोडणार, तर आम्ही खातून खूप सारे दगड घेऊन आलो अशी एवढी आणि आमचं वय हार्डली 10 वर्षाचं असेल आणि दगड मारून आंब्यांना मारायला लागलो. आणि दगड आंब्याला लागतो तसं नाही, पण त्यांच्या घरात एक टीन होतं मागे, म्हणजे एक टीनाचं होतं आणि त्या टीनावर पूर्ण टंग आवाज होता आणि तो आम्हाला इतका आवडला की आम्ही सगळे दगड आंब्यांना मारायच्या वेळी टीनावर मारायला सुरुवात केली. आणि नंतर मग काय झाल्याची सांगायची काही आवश्यकता नाही पुढे. अच्छा. सर, दिल्लीमध्ये तुमचं येणं कधी झालं आणि नागपूर नंतर दिल्लीला जेव्हा आलं तर काय नेमकं बदल वाटलं? दिल्लीमध्ये मी ऑक्टोबर 2018मध्ये आलो आणि नागपूरनंतर आम्ही बरेच फिरलो, कारण 1984मध्ये नागपूरच्या बाहेर पडलो. त्यानंतर आम्ही एक 7 वर्ष बंगलोरला होतो, भारतीय विज्ञान संस्था म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये. मग काही वर्ष आम्ही परदेशी होतो आणि मग भारतात आल्यानंतर 5 वर्ष चंदीगड, 10 वर्ष हैदराबाद, 7 वर्ष पुणे, असं करत फिरत आम्ही दिल्लीमध्ये 2018मध्ये आलो, ऑक्टोबर 2018मध्ये. आणि दिल्लीत असं आहे की दिल्लीचं वातावरण इतर बऱ्याच गावांपेक्षा थोडं वेगळं आहे आणि दिल्लीमध्ये बहुतेक शासन असल्यामुळे आपल्याला त्या शासकीय दृष्टिकोनातनं सगळं बघावं लागतं. म्हणजे आम्हाला दोघांना पण की विज्ञान आणि तंत्रज्ञान आम्ही जे करतो, की अनुसंधान आपण जे करतो, रिसर्च करतो, त्याला आपण अणुशास्त्राच्या मार्फत आपण कसं अंमलात आणायचं जेणेकरून आपल्या सोसायटीला त्याचा पुढे लाभ होईल. कारण अर्थात आपण जे काही विज्ञान आपण प्रयोगशाळेमध्ये करतो, आपली इच्छा असते की मोठ्या काळांमध्ये आपल्या समाजाला त्याचा खूप फायदा व्हावा आणि ते काम आपण दिल्लीमधनं करतो, की म्हणजे त्याचं गायडन्स करणं, त्याला लोकांमध्ये पोचवणं वगैरे अशा गोष्टी. आणि तेच आपण पाहिलं की करोना काळामध्ये पण आम्ही जे काही केलं ते समाजापर्यंत आम्ही नेऊ शकलो. अगदीच. एक महत्त्वाचं म्हणजे काका असं की जेव्हा मुलांना आपण वाढवतो, ॲज अ पॅरेंट्स जेव्हा बघतात तेव्हा दिल्लीतल्या अनेक मराठी लोकांना प्रॉब्लेम येतो की त्यांच्या मुलांना मराठी येत नाही किंवा त्यांना बोलता येत नाही. असं काही थोडी तुम्हाला फेस करावं लागतं? पण निश्चित करावं लागलं, कारण आमचा मुलगा जेव्हा शाळेमध्ये जायला लागला तेव्हा तो हॉलंडमध्ये आणि अमेरिकेत होता. त्यामुळे घरी जरी तो आमच्याशी मराठी आणि बंगालीत बोलायचा, माझ्या पत्नी बंगाली आहे. अच्छा. तर तरीसुद्धा तो बाहेर जास्तीत जास्त तो इंग्रजीमध्येच बोलायला लागला. आणि मग जेव्हा आम्ही लोक चंदीगडला आलो तेव्हा मग त्यांनी पाहिलं की म्हणजे की बाहेर बहुतेक मुलं हिंदी किंवा इंग्रजीत बोलत आहेत आणि हैदराबादला गेल्यानंतर पण की इंग्रजीत बोलत आहेत. त्यामुळे मग त्यांनी बहुतेक इंग्रजीत बोलायला सुरुवात केली. तर अजूनही मग बाहेर लोकांशी वगैरे जास्तीत जास्त इंग्रजी किंवा हिंदीतच बोलतो. मराठी आणि बंगाली त्याला समजतं. एखाद्या मराठी व्यक्तीला जर इंग्लिश आणि हिंदी येतच नसेल तर मग तो तोडकं फोडकं मराठी बोलून घेतो, म्हणजे बंगाली पण बोलतो, पण बहुतेक तो म्हणजे की इंग्लिश किंवा हिंदीमध्ये बोलायचा प्रयत्न करतो. एक वाटतं मनात कुठं की ही एक जर नागपूरला राहता आलं असतं किंवा महाराष्ट्रात राहता आलं असतं तर मुलांना हे संस्कार देता आले असते, कारण हे खूप मोठी उणीव वाटते अनेक मराठी मुलांकडे. ते उणीवपेक्षा असं आहे की जेव्हा मुलं वाढतात तेव्हा त्यांनी चांगल्या संस्कारात वाढावं ही आपली मूळ भावना असते आणि ते संस्कार आपण आपल्या घरी देतो. त्याच्यामध्ये कोणत्या भाषेचा आपण उपयोग केला संस्कार देताना असं निश्चित नसतं. जसं जरीसुद्धा इंग्लिश आणि हिंदीमध्ये जर जास्ती बोलत असेल तर वाचन, चांगल्या गोष्टींचं वाचन करावं, इंग्रजीचं आणि हिंदीचं वगैरे. त्यामुळे आमच्या मुलाचं वाचन खूपच चांगलं होतं इंग्रजीचं. तो बरेच लिटरेचरची पुस्तकं वगैरे त्यांनी बऱ्यापैकी सगळी वाचली होती. आणि आपण संस्कार ज्याला म्हणतो तेच असतात की आपण भारताच्या संस्कारांबद्दल पण त्यांना सांगतो की भारत आपण कसं आपण पूर्ण इतिहासामधून उभारलो या आजच्या दिवशी. आणि आपण आपल्या सगळ्या पुराणातल्या गोष्टी वगैरे सांगतो जसं मुलांना सगळ्यांना तरी आजी आजोबा पण सांगतात, आपण पण सांगतो. त्यामुळे ते सगळं माहिती असणं आवश्यक असतं की आपले संस्कार काय आहेत. पण त्याच्याकरता भाषाच असं असली पाहिजे की एकाच भाषेत, कारण आपण नागपूरची भाषा जरी म्हटली आणि त्याला आपण मराठी जरी म्हटलं तरी पुण्याचे लोक आपली बरीच थेट उडवतात नागपूरची भाषा म्हटली तर. आणि नागपूरचे लोक पुण्याच्या लोकांची हे उडवतात, त्यामुळे थट्टा उडवतात. त्यामुळे भाषेचा असं म्हणजे खूप ते त्याचं एक शेवटच्या फेजमध्ये आपण आलात की हा कार्यक्रम जेव्हा सुरू झाला तो उद्देश हा होता की महाराष्ट्राबाहेरचा जो छोटा महाराष्ट्र आहे जो वेगवेगळ्या राज्यात पसरलेला आहे, देशात पसरलेला आहे, त्यांना दाखवणं. तर तुम्ही इथे दिल्लीमध्ये असताना आपले महाराष्ट्रातले कुठले सण किंवा त्या संस्कृती कशी जपतात ते इथे दिल्लीत असताना काय होतं की गणपतीचा दरवर्षी महोत्सव होतोच. गेल्या वर्षी नाही झाला, यावर्षी नाही झाला, कारण त्या कोरोनामुळे आपल्याला करता नाही आला. पण तो जेव्हा केव्हा होतो तेव्हा आम्ही मग जाऊन त्या सणामध्ये आम्ही गणपतीची वगैरे पूजा तर करतोच. आणि एक दसरा दिवाळी वगैरे म्हणजे आपण घरी थोडक्या मोठ्या म्हणजे करतो ना, की लक्ष्मीपूजन आपण करतो घरी वगैरे, ते आम्ही सगळे सण घरी साजरे करतो. म्हणजे अजूनही तो टच जो आहे आपल्या राज्यातला आपल्या मातीचा तो अजूनही आहे.
हो, तो आम्ही म्हणजे की सतत पाहिलेलं आहे की आम्ही जेव्हा पुण्याला होतो तिथे पण करायचो, दिल्लीला आहे तिथे पण करत होतो आणि जेव्हा हैदराबाद होतो तेव्हा पण आम्ही करायचो. काका, मराठी मुलं जे आपले आता हा कार्यक्रम बघत आहे, मुलं यंग जनरेशन, त्यांना काय संदेश असेल समोरच्या त्यांच्या प्रगतीसाठी, की बाहेर निघताना कसं निघावं किंवा बाहेर नक्की निघावं, काहीतरी वेगळं करून दाखवावं? की प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ते असणं आवश्यक आहे की मला काहीतरी करून दाखवायचं आहे मोठं झाल्यानंतर, आणि त्याच्याकरता आपल्याला जगात निघणं आवश्यक आहे. जगात पाहून, जग पूर्ण पाहून आपल्याला जे जे एक्सपिरियन्सेस येतील ते घेणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आणि जगात सगळ्याच गोष्टी चांगल्या होत्यात असं नाही, जगात बऱ्याच गोष्टी वाईट पण होतात, आणि त्याची तयारी आपण जर आतापासूनच करून ठेवली वाढत्या वयामध्ये, तर मग आपल्याला तेवढा मग त्याचं एवढं भासणार नाही की आपलं की जग एवढं वाईट आहे वगैरे समोर. तर त्याची तयारी करावी, आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना असावी की मला जगात काहीतरी करून दाखवायचं आहे आणि मी याच्याकरता ओळखलं जाईन मोठं झाल्यानंतर. ही भावना जर असेल तर ते खूप चांगलं आहे. अगदी धन्यवाद काका, या सगळ्या तुमच्या माहितीकरता खूप महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे काका ज्या प्रकारे नागपूरमधून त्यांचा प्रवास झाला, दिल्लीपर्यंत आलेला आहे, आणि त्यांनी जो काम केलेलं आहे कोरोनाच्या काळात, अत्यंत महत्त्वाचं असं तो काम ठरलेलं आहे. घराघरापर्यंत ते पोहोचले, संदेश दिले, आणि कुठं ना कुठं तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्याचाच महत्त्वाचा भाग जो आहे त्यांचे ते संदेश झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच आम्ही सगळे तुमच्या सांगितलेल्या जे मार्गदर्शन दिलं आहे ते आम्ही नक्की पाळण्याचा प्रयत्न करून आणि समोर काढण्याचा प्रयत्न. धन्यवाद.